तर मित्रांनो, सकाळचे 9:15 वाजलेत आणि आम्ही आमची जंगल सफारी चालू केली आहे। साधारणतः आम्ही शिरगाववरून निघालो आहे। शिरगावच्या एक नाला आहे, त्या नाल्यामधून आम्ही प्रवास करत पुढे पाडगरवाडी रोडला जाऊन मिळणार आहोत। तर या रस्त्यामध्ये आपल्याला ओढे नाले, त्याच्यानंतर मोठे दगड, त्याच्यानंतर डोंगर असा प्रवास करत आपल्याला पुढे जायचं आहे। तर बघूया कसा प्रवास होतोय ते। तर मित्रांनो, जंगलमध्ये चालताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे एक काठी असणं जरुरी आहे, कारण आपण दगडातून वगैरे चालतो। तर इथे आपण बघूया कुठे आपल्याला काठी मिळते का। तर इकडे एका ठिकाणी एक सरळ असलेला मिळालेला आहे झाड, तर त्याची आता आपण एक काठी तोडूया। साधारणतः 3 काठ्या लागतील आपल्याला। ओके, तर ही एक काठी मिळालेली आहे। दुसरी काठी, ओके, झाडांवर मुंग्यांचं प्रमाण भरपूर आहे, तर त्यामुळे जरा सांभाळून काठी तोडावी लागते। प्रशांत नाटळकर काठी तोडत आहेत। तर एक काठी आपल्याला मिळालेली आहे सपोर्टसाठी। तर काठीचा उपयोग म्हणजे एखादं जनावर वगैरे, प्राणी वगैरे कोणतरी आला तर त्याला हुसकावून लावण्यासाठी, किंवा आपण जेव्हा दगडातून वगैरे चालतो तर आपल्याला सपोर्टची आवश्यकता असते की कुठेतरी आपला पाय पडून आपण पडू शकतो। तर त्यासाठी आपल्याला काठीची आवश्यकता असते, म्हणून आम्ही आता काठी तोडत आहोत। ओके, धन्यवाद मंडळ, आभारी आहे। पुढचा प्रवास चालू झालेला आहे। आता आपण नाश्त्यासाठी काहीतरी मिळतंय काय ते बघूया। त्यासाठी आम्ही खेकड्या आणि मासे पकडायचा विचार केलेला आहे। तर बघूया अशी कोणती जागा आहे जिथे आम्हाला मासे आणि खेकडे मिळू शकतात, किंवा जंगलामध्ये पण अशा भरपूर वनस्पती आहेत ज्या तुम्ही खाऊ शकता। तर ते पण आपण बघणार आहोत। तर आता जवळपास अर्धा तास होत आलाय आणि आम्ही नाल्याच्याच मधून चाललोय। आम्ही पाण्यातून खेकडे किंवा मासे वगैरे पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत। माझ्यासोबत जे 2 मित्र आलेत, तर त्यांच्यापैकी स्वप्नील हे खेकडे पकडण्यात मास्टर आहेत। तर आपण बघू शकता, प्रशांत नाटळकर हे मासे पकडण्यात एक्सपर्ट आहेत, आणि मी व्हिडिओ शूटिंग। या दगडाखाली काहीतरी मिळतंय का बघूया। काही दिसत नाहीये इथे। पहिला प्रयत्न सक्सेसफुल नाही झालाय। बघूया, तरी पण आम्ही शोधणं चालूच ठेवणार आहोत। प्रशांतचं असं म्हणणं आहे की इथे बेडूक जास्त प्रमाणात आहेत। तर आपण चायनीज लोकांसारखं बेडूक पण इथं खाऊ शकतो। माशांचं प्रमाण पण भरपूर कमी झालेलं आहे इथे, तरी पण आम्ही शोध मोहीम चालूच ठेवणार आहोत। आता आम्ही इकडे खेकडे पकडतोय, बघूया कुठे मिळतात का खेकडे। अरे, इकडे आपल्याला एक खेकडा मिळालेला आहे। हा बघा खेकडा। ओके,
इतके डेंगे तुटलेले आहेत. पण इथे बघू शकता छोटा खेकडा आहे, पण आपल्याला चालू शकतो. सुनील हिंदळेकर यांनी पकडलेला आहे खेकडा. आपण त्यांना आपल्या बॅगमध्ये टाकूया. अजून एक आपल्याला इथे खेकडा मिळालेला आहे. वरती वरती घ्या. इथे बाजू बाहेरच आहे इकडे. हे धरते. अशा रीतीने 2 खेकडे आपल्याला मिळालेले आहेत. मजा येईल बाबा. 2 तरी कुठले काय. हो आता थोडा वेळ जरा आराम करूया, जरा 2 मिनिटं जरा बसूया आणि घेऊया. पाणी पण चपातीला तर पाणी पुढे बघू कवा. पाणी आपल्याकडे कमी पाणी आपल्याकडचं संपत आलेलं आहे. तर बघूया दुसरीकडे कुठे पाणी मिळतंय का. 15 मिनिटं झालेली आहेत इथे. आता आपल्याला पुढच्या मार्गाला निघावं लागेल. जाऊया आता. चला. आता आपण ओढ्याचा रस्ता सोडून जंगलाच्या रस्त्याने प्रवास करणार आहोत. पण आपल्याला खेकडे मिळालेले आहेत. पुढे मासे वगैरे मिळतात का बघूया, किंवा काहीतरी खायला फळं वगैरे मिळत आहेत का हे आपल्याला बघायचं आहे. तर ही जंगलातली वाट आहे, पण बघत चाललोय. जंगलातून जाताना एक काळजी आपल्याला ही घ्यावी लागेल. इकडे प्राणी वगैरे येऊ शकतात, तर इथे कोणतरी प्राणी वगैरे येऊन गेल्याचे असे पुन्हा भेटत आहेत आपल्याला. त्यामुळे आपल्याला भरपूर सावधानता बाळगावी लागेल. इथे साप वगैरे असण्याची शक्यता असू शकते, त्यामुळे आपल्याकडे काठी वगैरे असणं गरजेचं आहे. जवळपास अर्धा तास झालेलो असा परत विश्रांती घेऊन परत पुढच्या वाटेक लागलेला असो आम्ही. इकडे पुढे झरा दिसतोय आपल्याला. आपल्याकडचं पाणी पण संपलेलं आहे, तर पहिलं पण पाणी भरून घेऊया. इकडे हे झरो दिसता ना. आता मालवणी परत चालू केलंय ना मी. इकडे आपल्याला झऱ्याच्या पाण्यात एक खेकडा मिळालेला आहे छोटा. एक आपल्याला छोटा खेकडा मिळालेला आहे. तर आपण आता प्रवासाच्या सेकंड टप्प्यात गेलो. तर ह्याच्या पुढे आता छोटे दगड संपलेले असतात. आता आहे ना मोठे दगड चालू झाले आहेत. ह्याच्या पुढचा प्रवास भरपूर खतरनाक असतो. आमचा भरपूर सांभाळून जाऊ खवा. आणि इकडून बघू शकताच तुम्ही मोठे मोठे दगड चालू झाले आहेत. त्याच्यातून वाट काढत काढत आम्ही चाललो. भरपूर मोठे दगड असतात. त्याच्यावर काही वेळा आमका
इकडे खडकांचं प्रमाण पण भरपूर मोठं असा. तर इकडे आपल्याला अजून एक छोटा पाण्याचं साठो मिळालो. त्याच्यामध्ये शेंगटी आणि मळीये मासे हे दोन प्रकारचे मासे आपल्याला भेटू शकतात. तर आता इकडे ह्या थोडा जरा सोपं वाटतं ना. आता नाही जाते त्याची मासे मिळालेले असतात. शेंगटी पकड. भरपूर मासे असतात आहे सर. हे बघा काय होय होय. हे बघ अकडे पण येतात मासे. अकडचे भेटतात बाहेरचे. आता सांगते की हात घालू का गावात नाही. अकडनाच हात घालू को. तर मंडळी झऱ्याचं पाणी पिऊन जरा फ्रेश झालो मस्तपैकी. आता जरा जेवणाची सोय काय होता काय बघूची आमका. म्हणून आता आम्ही इकडून जागा बघतलो काहीतरी थोडासा जेवण बनवूक. कुर्ले मासे काजी घेतलेले असत. सोबत आंबे पण काय भेटतात काय बघतो. जरा लोणचा करू तोंडाक. बघूया काय गावतात ती जागा. मित्रांनो आपण आता इकडे जंगलामध्ये आलेलो आहोत एकदम वरच्या डोंगरावर. तर आपल्याला ही खाली एक पाण्याचा हेच आहे तिकडे आपल्याला जायचं आहे. तर तुम्ही पूर्ण बघू शकता कसं पूर्ण हिरवागार जंगल आहे. इकडे आम्ही आता आलेलो आहोत. जवळपास 5 किलोमीटर आपण आलेलो आहोत. तर आम्ही आता इकडे खाली उतरतो. भरपूर डेंजर वाट असा. तर आता इकडे काठीचा आमका चांगला उपयोग होता. धर या गे. आपण आता पाण्याच्या जागी इलेला असो. स्वप्नील इंद्रेकर आमचे बिल्डर लाकूड जमा करतात. आता आपल्या याच्यावर माशी आणि कुर्ले भाजूचे असत. इकडे त्यांनी भरपूर लाकडा घेऊन इले आहेत जंगलात जाऊन. लाकूड जमा करूचं काम यांच्याकडेच असतं. आणि इकडे आपण बघतो प्रशांत नाटळकर चूल बनवतात. तर आता आम्ही हैसर मासे आणि कुर्ले भाजतलो. तर मंडळी आता आपण पहिल्यांदा खेकडे साफ करून घेऊया. तुम्ही बघू शकता खेकड्याचा वरचा भाग आपण काढून टाकलेला आहे. बाजूला असं एक व्यवस्थित त्याचे डेंगे वगैरे काढून घेतलेले आहेत. आता माशांचा पोटातील जो घाण भाग असतो तो पण आपण साफ करून घेतला आहे. तो जरा धुवून एकदम क्लीन करून घ्यायचा आहे. व्यवस्थित 1-2दा पाण्यातून धुवून घ्यायचा आहे.
म्हणजे त्याच्यातली घाण वगैरे सगळी निघून जाईल. आता आपण त्याच्यावर मीठ मसाला जो आम्ही आणला आहे घरातून तो टाकून मस्तपैकी परतून घेतो आहोत. तो आता व्यवस्थित त्याला मसाला लागल्यावर आपण जे निखारे बनवलेत आग पेटवून तर त्यामध्ये आपण भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे निखारे जे बनलेले आहेत त्याच्यावर आपण खेकडे आणि मासे वगैरे व्यवस्थित भाजून घेत आहोत. त्यामध्ये चवीला एक नंबर असतात ते निखाऱ्यावर भाजलेले खेकडे. आणि आता आपण काजूगर पण भाजून घेत आहोत. काजूगर व्यवस्थित भाजून झाले की आपण त्याला फोडून आतला गर काढून खाणार आहोत. कैरीचं लोणचं तुम्ही बघू शकता आपण बनवतोय. कैरीवर मस्तपैकी मीठ आणि मसाला टाकून जी खाण्यात मजा आहे ती ॲक्च्युली कशातच नाही आहे. ते आता काजूगर झालेले आहेत आपले भाजून. तर आपण त्याला आता फोडणार आहोत. स्वप्नील हिंदळेकर तुम्ही बघू शकता काजूगर फोडण्यात एकदम तरबेज आहेत. ते एकदम गरम गरम काजूगर फोडतायत. ओके, तर मित्रांनो आपला मेनू तयार झालेला आहे मस्त चविष्ट असा. तर मंडळी आता आपण मस्तपैकी फ्रेश होऊन निघालेलो आहोत पुढच्या प्रवासाला. मस्तपैकी आम्ही काजूगर, कैरी आणि खेकडे आणि मासे भाजलेले खाल्लेले आहेत. पाण्यामध्ये थोडंसं डुंबून फ्रेश होऊन आता पुढच्या मार्गाला लागलो आहोत. आता इथून आम्ही पुढे एक डोंगरावरून जाणार, डोंगर चढून. त्याच्यानंतर मग थोडं जंगलातून चालून आपण पाडागर रोडला मिळणार आहोत. तर आता मी पाण्यातून वगैरे चाललो आहे. भरपूर मजा केली आज तुम्ही बघू शकता. करवंदा मिळालेली असत तुम्ही बघू शकता. हिरवी असत आणि काही प्रमाणात थोडी पिकलेली पण मिळतील. बघूया. ब्लरी झाले जरा. चांगला मस्त. तर मित्रांनो आपण आता प्रवासाच्या अंतिम टप्प्यात आलेलो आहोत. इथून आता जास्त अंतर नाही आहे पाडागरचा रोड यायला. तर आता प्रवास आपला संपत आलेला आहे. तर बघूया अजून काय मिळतं आहे ते आपल्याला. तर मित्रांनो कोकणात आपल्याला करवंदासोबत चारोळी म्हणून एक फळ मिळतं. ते पण अतिशय चवीला चांगलं असतं.
आणि त्याच्या आतील जो गर असतो तो पण अत्यंत उत्कृष्ट असा असतो. तो खीरमध्ये वगैरे इथे वापरला जातो, श्रीखंड वगैरे याच्यामध्ये. तर इकडे एक आपण झाड बघू शकता चारोळीचं. कर फांदी खाली कर, फांदी खाली कर. चांगली कच्ची थोडी कच्ची तुम्ही पाहू शकता. हां एकदम उत्कृष्ट असे आम्ही हे 4 वर्ष काढतो. ओके, खा. एकदम 2-2 आता माका देवा एखादा. येतोय खाली. ते बघा जोवळी चारा बरा. तर मित्रांनो, आपला हा प्रवास इथे संपलेला आहे. आपण पाडागर रोडवर आलेलो आहोत. पूर्ण दिवसाचा प्रवास तुम्ही बघितलाच असेल आमचा. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा. आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा, कारण तुमच्या कमेंटमधूनच आम्हाला पुढची व्हिडिओ करण्यास प्रोत्साहन मिळेल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसह पुढच्या व्हिडिओत नक्कीच भेटू. धन्यवाद. आभारी आहे.